नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं तुमच्या भावाजी यूट्यूब चॅनलवरती। आज पुन्हा तुमच्यासाठी नवीन आणि एकदम जबरदस्त व्हिडिओ घेऊन आलेलो आहे। आजचा व्हिडिओ आपण तुमच्यासाठी खास घेऊन आलेला आहे दसरा स्पेशल बॅनर डिझायनिंगवर। तुम्ही आपल्या स्क्रीनवर बघू शकता। तर आज आपण अशा प्रकारचं एकदम फुल HD क्वालिटीचं आणि ग्रुप बॅनर तुमच्यासाठी कशा प्रकारे डिझाइन करायचं याचं ट्युटोरियल आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे। आजची बॅनर डिझाइन एकदम जबरदस्त झालेली आहे आणि खूप मोठ्या साईजची आजची आपण हे बॅनर डिझाइन तुमच्यासाठी मोबाईलमध्ये कशा प्रकारे तयार करायची याचा ट्युटोरियल आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे। आजची हे बॅनर डिझाइन आपण पिक्सललॅब ॲप्लिकेशनचा यूज करून तयार केलेली आहे, त्यामुळे याची डायरेक्ट PLP फाईल मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे। हे PLP फाईल कशा प्रकारे डाउनलोड करायची, मोबाईलमध्ये कशा प्रकारे ओपन करायची आणि कशा प्रकारे अशा प्रकारची बॅनर डिझाइन तयार करायची हे स्टेप बाय स्टेप आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे। आजच्या ह्या PLP फाईलला एक पासवर्ड आहे, पासवर्ड हा व्हिडिओमध्ये तुम्हाला पुढे भेटून जाईल, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा। तुम्हाला जर या प्रोसेसमध्ये कोणती जर अडचण येत असेल तर ते तुम्ही आपल्याला इंस्टाग्रामवरती मेसेज करून विचारू शकता। त्यासाठी तुम्ही जर आपल्याला इंस्टाग्रामवरती फॉलो केलं नसेल तर लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, जा आणि आपल्याला इंस्टाग्रामवरती मेसेज करा। तसेच भावांनो, तुम्हाला जर एडिटिंग संबंधी आणखी काही मटेरियल लागत असेल तर ते मी आपल्या टेलिग्राम चॅनलला तुम्हाला प्रोव्हाइड करून देत असतो। जर तुम्ही आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन केलं नसेल तर लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, जा आणि आपलं टेलिग्राम चॅनलसुद्धा जॉईन करून टाका। मित्रांनो, मी तुमच्यासाठी आपल्या या चॅनलवर अशाच प्रकारचे बॅनर डिझायनिंग आणि व्हिडिओ एडिटिंग संबंधी व्हिडिओ घेऊन येत असतो, त्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा। आपल्या चॅनलवर तुमच्यासाठी बिझनेस कार्ड संबंधी एक फुल सिरीज आपल्या चॅनलवर चालू आहे। तुम्ही बघू शकता सर्व प्रकारचे शॉपचे कार्ड बॅनर आपण आपल्या चॅनलवर बनवलेले आहे, हे पण व्हिडिओ तुम्ही पाहू शकता। आणि पुन्हा आपण भविष्यात पण खूप सारे व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत आहे, त्यासाठी व्हिडिओसाठी भेटण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि नोटिफिकेशन जे बेल आयकॉनला त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे आपला व्हिडिओ आल्याबरोबर तुम्हाला नोटिफाय करून देईल। तर चला मित्रांनो, आता जास्त वेळ न करता आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया। बेसिक ट्रिक है, एक तो लाइक और शेयर ठोक दीजिए, महाकाल का दबाकर लाइक और शेयर ठोक दीजिए। पूरा साल मेहनत करता हूँ आपके लिए बेटा, ऐसा नहीं चलेगा, ऐसा नहीं चलेगा। तर भावांनो, आता आपण आपल्या मोबाईल स्क्रीनवरती आलो आहे। तर आजची डिझाइन बनवण्याकरता तुम्हाला याची स्क्रीनवर बघू शकता हे फिरत आहे अशा प्रकारचं एक पिक्सललॅब ॲप्लिकेशन आणि RR ॲप्लिकेशन, हे दोन्ही ॲप्लिकेशन डाउनलोड करायचे आहे। हे ॲप्लिकेशन तुम्हाला इझिली प्ले स्टोअरला भेटून जातील। जर तुम्हाला डाउनलोड करण्यास काही अडचण येत असेल तर याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा प्रोव्हाइड करून दिलेली आहे, तिथे जाऊन सुद्धा तुम्ही ते ॲप्लिकेशन डाउनलोड करू शकता। तुम्ही जर आजच्या व्हिडिओला अजूनपर्यंत लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा। त्यानंतर PLP फाईल डाउनलोड करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला एक डाउनलोड PLP म्हणून लिंक दिली आहे, त्या लिंकवर तुम्हाला क्लिक करायचं आहे। लिंकवर क्लिक केल्याबरोबर तुम्ही जे स्क्रीनला आता बघत आहात अशा प्रकारचं एक पेज तुम्हाला दिसेल। या पेजवर आल्याच्यानंतर तुम्हाला आपल्या व्हिडिओचा थंबनेल दिसेल, त्यानंतर इथं काय लिहिलेलं आहे ते वाचू शकता। त्यानंतर इथे यूट्यूब चॅनलला आपलं व्हिजिट करू शकता, तो व्हिजिट करून आले असा तुम्ही। त्यानंतर इथे ॲड आहे, त्यानंतर डाउनलोड PLP म्हणून तुम्हाला इथे एक ऑप्शन दिसेल, बघू शकता तुम्ही, मी ड्रॉ करून घेतला त्याला। तर अशा प्रकारचा ऑप्शन तुम्हाला दिसेल, ह्या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे। या ऑप्शनवरती क्लिक केल्याबरोबर तुमच्यासमोर अशा प्रकारचं पेज ओपन होईल। तुम्हाला इथे अशा प्रकारची एक फाईल दिसेल, तर ह्या फाईलला तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचं आहे। ह्या फाईलवर क्लिक केल्याबरोबर हे फाईल डाउनलोड व्हायला सुरुवात होऊन जाईल। फाईल डाउनलोड व्हायला सुरुवात झाल्यानंतर फाईल थोडी 12 MBची झाली आहे, कारण बॅनर एकदम HD क्वालिटीचा झालेला आहे, थोडी मोठी फाईल झालेली आहे। आपली फाईल डाउनलोड होत आहे। फाईल डाउनलोड होत आहे, थोडा वेळ जास्त लागल्यानंतर फाईल मोठी झाली आहे। मी खेड्या विभागातून बिलॉंग करतो, त्यामुळे आमच्या इथे नेट स्पीड काही एवढा खास नाही आहे। तर फाईल आता आपली डाउनलोड झालेली आहे। फाईल डाउनलोड झाल्यानंतर फाईलवर क्लिक करायचं आहे आणि तुम्ही स्क्रीनवर बघू शकता RR ॲप्लिकेशन। ह्या RR ॲप्लिकेशनमध्ये ते फाईल ओपन करायची आहे। यामध्ये ओपन केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचं इंटरफेस ओपन होईल। त्यानंतर तुम्हाला इथे चेकबॉक्स दिसत आहे, याच्यावर क्लिक करायचं आहे आणि इथे जे एक्स्ट्रॅक्टचं एक ऑप्शन तुम्हाला वरती दिसत आहे, याच्यावरती क्लिक करायचं आहे। त्यानंतर अशा प्रकारचा मेनू ओपन होईल। त्यानंतर तुम्हाला इथे एक ओकेचं ऑप्शन दिसत असेल, या ओकेच्या ऑप्शनवरती क्लिक करून इथं पासवर्ड एंटर करायचा आहे। पासवर्ड आम्ही तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे दिलेला आहे, तिथे बघून पासवर्ड तुम्हाला एंटर करून घ्यायचा आहे।
तर आता मी इथे पासवर्ड एंटर केला आहे. त्यानंतर खाली जे इथं तुम्हाला ओकेचं ऑप्शन दिसत आहे, तर त्या ओकेच्या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. ओके केल्याबरोबर तुमची जे झिप फाईल आहे ते एक्स्ट्रॅक्ट होऊन जाईल. त्यानंतर मला हे बंद करून आपलं पिक्सललॅब ॲप्लिकेशन ओपन करून घ्यायचं आहे. पिक्सललॅब ओपन केल्याच्यानंतर इथे तुम्हाला एक साईडला माय प्रोजेक्ट म्हणून ऑप्शन दिसेल. ह्या माय प्रोजेक्टच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे एक वरती PLP म्हणून एक ऑप्शन आहे, ह्या PLPवाल्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. ह्यावर क्लिक केल्यानंतर तुमच्या मोबाईलचे फोल्डर इथे ओपन होतील. इथे चेक करायचं तुम्हाला. तुम्ही जर ऑलरेडी डाउनलोड फोल्डरमध्ये जर असाल तर तुम्हाला डाउनलोड फोल्डरमध्ये जायची आवश्यकता नाही. जर इथं असं डाउनलोड नाव नसेल तर तुम्हाला पहिले आपल्या मोबाईलच्या डाउनलोड फोल्डरमध्ये जायचं आहे आणि नंतर डाउनलोड फोल्डरमध्ये गेल्याच्यानंतर आपण ज्या नावाची आता फाईल डाउनलोड केली, दसरा बॅनर PLP नावाची, त्या नावाचं एक फोल्डर तुमच्या डाउनलोड फोल्डरमध्ये अंदर तयार झाले असेल आणि त्या फोल्डरमध्ये तुम्ही स्क्रीनवर बघू शकता अशा प्रकारची एक फाईल तुम्हाला दिसेल. त्या फाईलवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याबरोबर ओपन अँड ॲडचं ऑप्शन येईल, ओपन अँड ॲड करायचं आहे. इथं थोडा लोडिंग येईल आणि त्यानंतर अशा प्रकारचं एकदम जबरदस्त आणि HD क्वालिटीचं बॅनर तुमच्या मोबाईलमध्ये ओपन होऊन जाईल. तर आता हे आडव्या स्क्रीनला आहे. त्यानंतर तुम्ही सर्वात पहिले एडिटिंगला अशा प्रकारे तुम्हाला इझी जाईल. तुम्हाला काय करायचं, इथे फोटो क्वालिटी आहे ना, बघू शकता फोटो फ्री आहे. फोटोवर क्लिक करून पहिले आधी इथचे फोटो तुम्हाला डिलीट करून घ्यावे लागेल. त्यानंतर वरती एक प्लसचं इथे तुम्हाला आयकॉन दिलेला आहे, त्या प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करावं लागेल आणि फ्रॉम गॅलरी करून तुमच्या गॅलरीमधले तुम्ही फोटो इथे ॲड करू शकता. ओके. त्यानंतर सेव्ह करण्यासाठी सेव्ह ॲज इमेज आणि सेव्ह टू गॅलरी करण्याआधी इथं अल्ट्रा करून घ्या आणि सेव्ह टू गॅलरी करा. एवढी स्टेप केल्यानंतर हे जे बॅनर आहे तुमच्या गॅलरीमध्ये एकदम फुल HD क्वालिटीमध्ये सेव्ह होऊन जाईल. आता मी त्याचा प्रिव्ह्यू पण तुम्हाला दाखवून देतो. तर तुम्ही बघू शकता. आता याला सेव्ह केल्याच्यानंतर एक प्रश्न पडतो की आडव्या साईडमध्ये याला रोटेट करण्यासाठी तुमच्या मोबाईलमध्ये डायरेक्ट एडिटचं ऑप्शन असेल. एडिटच्या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्ही रोटेट करून सेव्ह करून घ्या. झालं रोटेट. आणि आता क्वालिटी चेक करा तुम्ही, एकदम जबरदस्त आणि HD क्वालिटी आहे. तर अशा एकदम सोप्या पद्धतीमध्ये तुम्ही आजची बॅनर डिझाईन तयार करू शकता. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला एक कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.